ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा. सगळ्यांना पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण या 4थ्या अध्यायामध्ये आहोत आज आणि श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करून आपण त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत त्यांचेही आशीर्वाद घेऊया. श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. आपण आपल्या 4थ्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. त्याआधी थोडंसं 3ऱ्या अध्यायावरती ज्या कर्मयोगाला काल आपण बघितलेलं आहे आणि हा कर्मयोग म्हणजे निष्काम कर्मयोग. म्हणून मग अर्जुनाला जो प्रश्न पडलेला आहे एकम वद, की मग तू जे मला ज्ञान देतो आहेस भगवंता, की तू सांगितलंस की मी शरीर नाही आत्मा आहे, मग कशासाठी हवंय? मग हा आत्मा आहे तर मग त्याला राज्य कशाला हवंय, युद्ध कशाला करायचंय? मग हे सगळं ज्ञान श्रेष्ठ आहे का मग तू म्हणतोयस स्वल्पम अभिधर्मस्य ध्यायत्रायते महतो भयात, की अगदी छोट्यातलं छोटं जरी कर्म केलंस आणि ते जर भगवंतांना अर्पण केलेलं असेल, ती सेवा ही निश्चितच कुठलंही नुकसान पोचवत नाही आणि ती निश्चितच एका भयंकर अशा संकटातून तुम्हाला सोडवू शकते. आणि म्हणूनच मग असं कर्मयोग की मग ज्ञानयोग. तर भगवंत सांगतायत की मग ज्ञानयोगापेक्षा निष्काम कर्मयोग, की निष्काम म्हणजे त्या कर्माची फळं भगवंतांना, त्या कर्माच्या फळांच्या अपेक्षेविना केलेलं कर्म, हे निष्काम कर्म. आणि म्हणूनच या निष्काम कर्माला श्रेष्ठ मानलेलं आहे. कर्मकांड जे प्रत्येकाच्या इंद्रिया स्वार्थासाठी, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी केलेलं कर्मकांड, पण कृष्णासाठी केलेलं, कृष्णाला अर्पण केलेलं हे कर्मयोग, जो भगवंतांशी जोडला जातो. कर्मयोग, योग म्हणजे जोडलं जाणं, भगवंतांशी जोडलं जाणं. आणि म्हणूनच हे सर्व आपण बघता बघता जे आपण कारण बघितलं, पारंपरिक परंपरेला कुठेही धोका नाही. कारण मग आदर्श व्यक्तीचं अनुसरण केलं जातं आणि ज्या थोर जनांचं अनुसरण भगवंतांनी सांगितलंय, की मग प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःचंही उदाहरण दिलेलं आहे आणि अर्जुनालाही भगवंत सांगतायत, की तू दृढ निश्चयाने उठ, कारण तू एक क्षत्रिय आहेस. गुण कर्माने जी भगवंतांनी विभागणी केलेली आहे, की मग गुण आणि कर्म, मग हे त्रिगुणांचा जो प्रभाव आहे, सत्व रज तम या गुणांचा प्रभाव, जो सात्विकता, मग जी ब्राह्मण की जी ज्या ब्राह्मण, या ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि क्षुद्र, मग ब्राह्मण हे सत्व गुणामध्ये
रजोगुणामध्ये क्षत्रिय, तर रजो आणि तमोगुण मिळून क्षुद्र, सॉरी, रजो आणि तमो हा वैश्यांमध्ये आणि तमोगुण हा क्षुद्र, अशा प्रकारे गुणकर्मांप्रमाणे विभागणी केलेली आहे. परंतु भगवंतांनी सांगितलंय की याच्यात कोणीही कमी लेखलेलं नाहीये. कोणीही भगवंतांची जे विहित कर्म आपला यज्ञ करतायत, यज्ञ म्हणजे त्याग, आणि या त्यागाचं चक्र आपण काल बघितलं, की मग जो त्याग, जे जे कर्म त्याग भावनेने केलं जातं, ते निश्चितच तुमच्या जीवनाला एक प्रकारची शुद्धी आणतं. कारण ते जो काही ते कर्म केलं जातं, मग शेतकरी जे कर्म करतो आहे, जे आपल्या शेतात राबतोय, ते भगवंतांसाठी भगवंतांना अर्पण करतोय. जे काही धान्य पिकवणार आहे, ते भगवंतांना अर्पण करतोय. आणि म्हणूनच मग ज्या पर्जन्य राजांनी पर्जन्य सृष्टी केल्यावर, कारण तो यज्ञ विष्णूंना अर्पण केला जातो. मग जो यज्ञ, जे विहित कर्म आहे, ते तुझं विहित कर्म तू भगवंतांना अर्पण कर, विष्णूंना अर्पण कर. ते निश्चितच त्यांच्यापर्यंत पोहोचतंय. आणि मग जसं म्हटलं, की मग पर्जन्य राजा वरून पाऊस देतोय, ज्यांनी धान्य निर्मिती होतीये, धान्य निर्मितीने ते अन्न तयार केलं जातं, त्यांना पुन्हा भगवंतांना अर्पण केलं जातं. आणि म्हणूनच भगवंतांपासून भगवंतांपर्यंत असं हे जे त्यागरूपी कर्म, जे निष्काम भावनेने केलं जातं, कर्माच्या फळांच्या अपेक्षेविना जर ते केलं जातं, त्या कर्म बंधनातूनही मुक्ती मिळते. कारण कुठल्याही फळांची अपेक्षा नसते आणि म्हणूनच ते कर्म त्या बंधनामध्ये अडकत नाही आणि पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये परतून ती व्यक्ती येत नाही. ती भगवत धामालाच प्राप्त होते. जेव्हा हा जीर्ण देह त्यागला जातो, तेव्हा निश्चितच मग भगवत धामाची प्राप्ती होते. आणि तरीही सगळं इतकं समजूनही, मग ह्या गोष्टींची जाण असूनही कुठेतरी पापामध्ये का खेचला जातोय मनुष्य? कारण मग हा सर्वात मोठा शत्रू हा वासना आहे. काम वासना, जी मन, बुद्धी आणि इंद्रिय यांना आच्छादून टाकते. आणि म्हणून या शत्रूचा विनाश करायचा आहे. ज्याप्रमाणे धुराने अग्नीला, गर्भाला वारेने जसं आच्छादलेलं आहे, ज्याप्रमाणे आरशावर धूळ बसलेली आहे, त्याप्रमाणे मग अ, अ, त्या सगळ्याला कुठेतरी या जीवात्म्याला या त्रिगुणांचा प्रभावाखाली आणि या मोहमायेमध्ये हा आत्मा जगटला गेलेला आहे, जीवात्मा जगटला गेलेला आहे. आणि म्हणूनच मग त्याच्या पलीकडे जर त्याच्या पुढे जायचं असेल, भगवत धामाची प्राप्ती करायची असेल, तर निश्चितच या अंधकार रूपी अज्ञानाला त्या ज्ञानाच्या शस्त्राने कुठेतरी ठार मारलं पाहिजे आणि त्याच्या पुढे गेलं पाहिजे, या शत्रूचा वध केला पाहिजे. कारण ही कामवासना जी आपण दुसऱ्याही अध्यायात बघितली, आणि म्हणून ही कामवासनेचा निश्चितच विनाश केला पाहिजे. तर मग भगवंतांच्या त्या आध्यात्मिक मार्गावरती उन्नती, मगच मनुष्य आत्मसाक्षात्कारी, मग कुठेतरी मी शरीर नाही, आत्मा आहे, हे फक्त जाणून नाही, तर आत्मसात करण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रकारे आपण या ज्ञानयोगाला सुरुवात केलेलीच आहे. मग ज्ञानाचं विज्ञान म्हणून भगवंतांनी जे सांगितलं, की मग नुसतं ज्ञान नाही, तर ज्ञानाचं आचरण, हे ज्ञानाचं आचरण अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच भगवंत हे ज्ञान सगळं देत आहेत, जे आजही आजच्याही अध्यायामध्ये आपल्याला हे ज्ञान, की जे भगवंतांनी कित्येक लाखो वर्षांपूर्वी हे ज्ञान आधीच दिलेलं होतं, त्याचा कुठेतरी इतिहास आपल्याला जाणायचा आहे. आणि मग या सगळ्या मार्गांचं ध्येय, की जी वर्णाश्रम पद्धती आपण कालच्याही अध्यायात बघितली, आणि म्हणूनच भगवंत या व्यवस्थेचा निर्माता आहेत, पण या सगळ्यापासून कुठेतरी अव्यक्त आहेत, अव्ययी आहेत. कारण कशा प्रकारे त्यांनी जरी या सगळ्या चातुर्वर्णांची विभागणी केलेली असली, तरीही त्यांच्यावर कुठलाही याचा प्रभाव नाहीये. आणि मग या कर्मयोगाला, कर्माची गुंतागुंत, कशा प्रकारे निष्काम कर्म जाणायचंय, मग तो भक्त आणि अभक्त, मग भक्त काय जाणतो आणि भगवंत हे जे भक्तवत्सल आहेत, हे कशा प्रकारे प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहेत आपल्या मूळ रूपामध्ये, आणि काय आहे फरक भौतिक आणि आध्यात्मिक जगतामध्ये. आणि ह्या सगळ्याचं आपल्याला ज्ञान प्राप्त करून प्रत्यक्ष भगवंतांनी तांस तथैव तद्विद्धी प्रणिपातेन, आणि त्याच्या आधी आपल्याला ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. ना भगवंत जसा जसा तो भक्त, जसं जसं ती व्यक्ती भगवंतांना शरण जातीये, त्याचप्रमाणे भगवंतही त्याचं फळ देत आहेत. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःच्या उदाहरणांनी, की कशा प्रकारे हे ज्ञान घ्यायचंय, एका उत्तम आध्यात्मिक गुरु करून या ज्ञानाची प्राप्ती करायची. आणि म्हणून सांदीपनी ऋषींच्या आश्रमात प्रत्यक्ष भगवंत सुद्धा ज्ञान संपादन करता आहेत.
अशा प्रकारे या पारंपरिक ज्ञानाचा सारांश. मग काय आहे बरं हे ज्ञानयोग काय आहे या भगवद्गीतेचा इतिहास? तर ही भगवद्गीता अनेक वर्षांपूर्वी मग कुणाला सांगितली गेली होती? तर सूर्यदेव विवस्वानांना. भगवंत सांगतायत, श्री भगवान वाच इमं विवस्वते योगम प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान मनवे प्राहु मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानने ते मानवजातीचे पिता म्हणून यांना सांगितले होते आणि म्हणून ते ईश्वराला सांगितले होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की या योगाचे हे अविनाशी शास्त्र, हे जे द्वापार युगामध्ये भगवंत अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश देत आहेत, हे जे शास्त्र आहे, हे जे अविनाशी शास्त्र आहे, हे या आधीही भगवंतांनी विवस्वान सूर्यदेव विवस्वानांना हे ज्ञान दिलं होतं. आणि मग सूर्यदेवांनी ते ज्ञान त्यांच्या मुलाला म्हणजे मनुला, जो मानव जातीचा पिता आहे, त्यांना हे दिलं. आणि मनुनी हे ज्ञान इक्ष्वाकू, जे रघुकुळाचे जनक आहेत, त्या इक्ष्वाकू महाराजांना, जे पृथ्वीचा राजा म्हटला जातात, अशा इक्ष्वाकू महाराजांना ते ज्ञान सांगितलं होतं. पण काय झालं, मग ज्या भगवद्गीतेला आपण जाणून घेतो आहोत, ती जी द्वापार युगातली भगवद्गीता भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेली आहे, ती जशी आहे तशी. आणि त्याचं महत्व आपण जाणलं की कुठली परंपरा खंडित न होता ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. प्रत्यक्ष भगवंतांपासून ते ज्ञान परंपरेने आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. जे भगवंतांच्या मुखकमलातून जे आलेलं ज्ञान आहे, ते आपल्यापर्यंत जसंच्या तसं पोहोचलेलं आहे. परंतु इथे काय झालं मग, कित्येक लाखो वर्षांपूर्वी एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता युगे नष्टः परंतप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजश्रींनी ते ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे विज्ञान बघा, हे परमश्रेष्ठ असं जे ज्ञान आहे, ते गुरु शिष्य परंपरेद्वारे. मग ही परंपरा, त्या परंपरेनेच, जसं मी म्हंटल की प्रत्यक्ष भगवंतांनी सूर्यदेव विवस्वानांना, सूर्यदेवांनी मनुला आणि मनुनी इक्ष्वाकुला, अशा प्रकारे ते परंपरेनेच ज्ञान येत होतं. परंतु काय झालं, तर त्याच पद्धतीने येता येता सुद्धा काळाच्या ओघामध्ये सॉरी, काळाच्या ओघामध्ये ही परंपरा कुठेतरी खंडित झाली आणि मग हे ज्ञान लुप्त झालेलं आहे. आणि म्हणून ते यथार्थ स्वरूपात आपल्यापर्यंत पोहोचू न शकल्यामुळे पुन्हा द्वापार युगामध्ये अर्जुनाने हीच भगवद्गीता भगवंतांनी अर्जुनाला हे ज्ञान दिलेलं आहे. मग काय आहेत या परंपरा? मग गुरु परंपरा, जसं आपण पहिल्याच अध्यायात जाणलं की जी ब्रह्मगौडीय परंपरा, ज्या वैष्णवांची परंपरा, ज्या गुरु परंपरेने हे आलेलं आहे. मग इस्कॉन मध्ये ज्या वैष्णवांची गुरु परंपरा, जे ब्रह्मगौडीय, ज्या भगवान ब्रह्मांपासून, मग प्रत्येक संप्रदाय, हे जे संप्रदाय आहेत भगवंतांपासून आलेले 4 संप्रदाय, ब्रह्म संप्रदाय, लक्ष्मी संप्रदाय, माता लक्ष्मी, भगवान शिव संप्रदाय आणि 4 कुमार संप्रदाय. आणि मग त्याच्या पुढे त्यांचं जे गुरु परंपरा चालवली गेलेली आहे, माधवाचार्य, रामानुजाचार्य, विष्णू स्वामी, निंबार्काचार्य, अशा प्रकारे या परंपरा पुढे गेलेल्या आहेत. तर खूप खोलात याच्या जायचं नाही आपल्याला, भागवतामध्ये याचं ज्ञान अजून दिलेलं आहे. पण आता संक्षिप्त स्वरूपामध्ये काय आहेत या परंपरा, इतकं आपल्याला जाणायचं आहे. आणि वैष्णवांची ब्रह्मगौडीय परंपरेखाली हे ज्ञान येतं आणि म्हणूनच त्या संप्रदायाखाली हे ज्ञान सांगितलं गेलेलं आहे. आता प्रश्न असा पडलाय अर्जुनाला बघा, की सूर्यदेव विवस्वानांना तू हे ज्ञान तेव्हा सांगितलं होतंस आणि आताही तू माझ्या बरोबर आहेस आणि माझ्याच समवयस्क. मग कुठेही अर्जुन आणि भगवंतांमध्ये खूप ज्ञानाचं एक मिनिट हा.
मग इथे समकालीन कसा असा अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे, की मग तेवढ्या लाखो वर्षांपूर्वी हे ज्ञान तू सूर्यदेव विवस्वानांना दिलं आहेस, मग त्यावेळी तू तसाच होतास आणि आत्ताही भगवंता तू तसाच आहेस. मग अशा प्रकारे आपण समकालीन कसे? आणि म्हणूनच हा प्रश्न अर्जुनाला कुठेतरी विचारला जातोय अर्जुनाकडून. मग अर्जुनाला कुठेच संशय नाही हो भगवंतांबद्दल. कारण ज्या भगवंतांना अर्जुनाने गुरु मानलेलं आहे, कार्पण्य दोषो बहतस प्रहत स्वभावा, की मला तू निश्चित सांगायचंय काय आहे, कारण मी गोंधळून गेलेलो आहे. त्या गुरूंकडून ते मार्गदर्शन घेतलं जाते अर्जुनाचं. आणि म्हणूनच अर्जुनाला कुठल्याही प्रकारचा मनात संशय नाहीये. पण ज्यांना हा संशय आहे, अशा भौतिक जगतामध्ये त्यांच्या संशयाला कुठलीही जागा ठेवता कामा नये. म्हणून हा सगळा प्रयोजन आणि म्हणून हे सगळे प्रश्न किंवा जे काही अर्जुन ज्ञान भगवंतांकडून घेतंय ते आपल्यापर्यंत पोहोचतं आहे. आणि म्हणून या तथाकथित मग ज्या भौतिक जगतामध्ये जे निर्विकार रूपी ज्या ज्या अवैयक्तिक रूपावरती जे भगवंतांना मानतायत, ते निश्चितच कुठेतरी टप्प्याटप्प्याने कृष्ण भावनेमध्ये येऊ शकतात. पण जे मायावादी आहेत, जे तर्कावरती आणि जे भगवंतांना निरनिराळ्या प्रकारे मग भगवंतांना कधी मनुष्य किंवा मग कुठल्या वेगवेगळ्या पशु किंवा कुठल्याही प्रकारच्या वेगवेगळ्या मग टीका केल्या जातात. अज्ञानामध्ये कुठल्याही प्रकारचं की भगवंत आपल्यासारखेच आहेत आणि ते पृथ्वीवर येताना मनुष्याप्रमाणे येतात आणि नंतर एक शक्ती बनून राहतात. अशा प्रकारे बऱ्याच तर्क-वितर्कांना ऊत आलेला असतो. कारण जे अज्ञानापोटी सगळं बोलत असतात. मग या शास्त्रांचा, वेदांचा कुठेही अभ्यास नसतो. याचं सगळं हे तमोगुणामधलं अज्ञान दिसतं आणि या अज्ञानाचा अंधकार दिसतो. कारण पूर्णपणे ज्ञान जे न घेतलेले असतात, जे तथाकथित मायावादी आणि ज्या लोकांना भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाहीये, अशा लोकांना मग ज्यांना आसुरी म्हटलेलं आहे. प्रभुपादांनी आपल्या तात्पर्यामध्ये त्यांचा उल्लेख करताना असुर म्हटलेलं आहे त्यांना. मग या आसुरी लोकांचं काहीच होऊ शकत नाही. आणि अशा प्रकारे मग हे ज्ञान संपादन करण्यासाठी म्हणून मग ती श्रद्धा प्रत्येक वेळी मी जो हा उल्लेख करते की भक्तीचा पहिला टप्पा हा नेहमी श्रद्धाच आहे. कारण इथे भगवंत तर आजच्या अध्यायामध्ये ज्ञान विज्ञान ज्या विज्ञानाला नंतर आपण जाणणार आहोत. 7वा अध्याय हा ज्ञान विज्ञान योग की ज्याचं आचरण ज्याचं ऍप्लिकेशन अजून आपण जाणणार आहोत. आणि मग इथे कुठेतरी वैदिक गणित आपण जाणतो आहोत. मग हे वैदिक गणित कसं आलेलं आहे? कारण कुठेतरी आपल्याला या युगांना जाणायचंय. मग किती वर्षांपूर्वी ही भगवद्गीता सांगितली गेली आणि मग ती तितकी वर्ष. मग आता कसं होतं, तर कलियुग आहे, द्वापार युग आहे, त्रेतायुग आहे आणि सत्ययुग आहे. मग जर कलियुगाची 4,32,000 वर्ष आहेत, तर त्याच्या दुप्पट द्वापार युगाची 8,64,000 वर्ष आहेत. आणि त्याच्या तिप्पट म्हणजे 12,96,000 इतकी वर्ष आहेत आणि त्याच्याही चौपट अशी वर्ष आहेत ती 1.60 मग 17,28,000 अशी वर्ष सगळी आहेत की तितक्याने हे एक पट, दुप्पट, तिप्पट आणि चौपट अशा प्रकारे पटीने ते वाढत गेलेलं आहे. आणि मग आता या 4 युगांचं एक काय झालेलं आहे, तर त्या 4 युगांची दिव्य युग एक तयार झालेलं आहे. आणि अशी 71 दिव्य युग मिळून त्या मनूचं पूर्ण जीवन आहे. म्हणजे 306 मिलियन दशलक्ष वर्ष इतकं मनूचं जीवन आहे. आणि मग कल्प म्हणजे काय? तर कल्प म्हणजे या 14 मन्वंतर. मग अशी जी मनूचं जीवन आहे 14 मन्वंतर आणि 15 संध्या. मग संध्या म्हणजे काय? तर हा छोटा कालावधी कुठेतरी द्वापार युगाच्या थोड्या आधी आणि कलियुगाच्या थोड्या आधी असा जो काळ आहे त्याला संध्या म्हटलेला आहे. आणि अशा 15 संध्या इतकं मिळून ब्रह्माचा दिवस झालेला आहे आणि तितकीच ब्रह्माची रात्र आहे. आणि म्हणून मग या ब्रह्मांचं पूर्ण जीवन जे 50 वर्ष 100 वर्ष जे धरलेलं आहे ते 311 ट्रिलियन्स म्हणजे खरब ज्याला म्हणतात ना, 311 खरब इतकं आहे. म्हणजे अशा प्रकारे ही जी युग आहेत या युगांची 27 युग संपलेली आहेत आणि जे आत्ता युग चालू आहे त्याचं द्वापार युग, हे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग हे पूर्ण झालेली आहे. पण जे कलियुग आहे त्याची फक्त 5,0117 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि म्हणून याचं कॅल्क्युलेशन करताना बघा कसं केलंय. ब्रह्मदेवाला 50 वर्ष झाली आहेत लिहिलंय.
6 मनवंतर, 4 युगांची 27 चक्र संपलेली आहेत. मग जे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, मग त्याची मिळून म्हणजे 4,32,000 आणि मग एक्स, 2x, 3x आणि 4x म्हणजे 4 + 3 7 + 2 9 आणि 1 10 म्हणून इंटू 10 अशी 4 युग मिळून 10 आणि अशा 27 चक्र संपलेली आहेत. म्हणजे 116 दशलक्ष वर्ष इतकं सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्याच्या नंतरचं जे युग आहे त्याचं फक्त काय झालंय, त्याच्यामधील 3 युग संपलेली आहेत. म्हणून 9 3 + 2 + 1 असं 4 + 3 + 2 म्हणजे 4 आणि 3 7 आणि 2 9 आणि कलियुगाची किती तर 5,117 वर्ष आणि म्हणूनच मग 888 मिलियन इतकी 3 दशलक्ष वर्ष इतकं झालेलं आहे. आणि म्हणून मग 116 म्हणजे 27 युग प्लस हा काळ म्हणजे या सगळ्यांना जर ऍड केलं तर पुन्हा काय होतं, ब्रह्मदेवाचं जीवनच आपल्याला इतकीच मिळाली आहेत बघा. 155 ट्रिलियन म्हणजे खरब वर्ष इतकी सगळी वर्ष. म्हणजे भगवद्गीता किती वर्षांपूर्वी, दशलक्ष वर्षांपूर्वी, तर आपण जे बघितलं 4 युगांची 27 चक्र आणि जे आत्ताचं युग ज्याची 3 युग संपलेली आहेत आणि 4थ्या युगाची 5,117 वर्ष अशा सगळ्याचं जेव्हा ऍडिशन केलेलं आहे तेव्हा 120 जे मनूचं जीवन म्हणजे ज्या त्रेतायुगाच्या सुरुवातीला म्हणजे त्रेतायुग पूर्ण, द्वापारयुग पूर्ण आणि कलियुगाची वर्ष अशी धरून ते सूर्यदेव विवस्वानांना सांगितलंय. पण त्याच्यानंतर मग ती गीता मानव जातीपर्यंत कधी आली तर मग त्याच्यासाठी हा श्लोकही आहे. कारण मानव जाती म्हणजे मनूने इक्ष्वाकुला सांगितलं. मनु हा सूर्यदेव विवस्वानांचा म्हणजे तो सत्ययुग आणि त्रेतायुगापर्यंत धरायचं नाहीये आणि त्याच्यानंतरचं जे द्वापार युगाची सुरुवात ती आणि कलियुग म्हणजे त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग यांना मिळून जे आहे ती 3 + 2 5 × 4,32,000 आणि कलियुगाची 5,117 वर्ष. असं सगळं थोडंसं वैदिक गणित आहे. खूप खोलात जाऊ नका आणि म्हणून फक्त सांगण्याचा मतितार्थ आणि तात्पर्य वाचा की 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता सूर्यदेव विवस्वानांना भगवंतांनी सांगितली होती आणि तीच भगवद्गीता मनूनी जेव्हा इक्ष्वाकुला सांगितली तेव्हा ती मानव जातीपर्यंत आली. म्हणून हे भगवद्गीतेचं ज्ञान मानव जातीपर्यंत केव्हापासून आलं तर 2 दशलक्ष वर्षांपासून. अशा प्रकारे या भगवद्गीतेचा इतिहास आपल्याला जाणलाय ज्याचं कुठेतरी संदर्भ आपल्याला महाभारत शांती पर्व 348.51-52 मध्ये दिसतो. जिथे गीतेचा इतिहास दिलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्या युगांचं दिलंय बघा. त्रेतायुगादौ च ततो विवस्वानमनवे ददौ मनुष्यलोकवृत्त्यर्थ सुता येक्ष्वाकवे ददौ इक्ष्वाकूना च कथितो व्याप्य लोकानवस्थितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. त्रेतायुगाच्या सहस्त्रवधी प्रारंभी परमात्म्याच्या शी संबंधाने हे शास्त्र विवस्वानाने मनूला दिले होते. मनूने मानवजातीचा पिता असल्याने या पृथ्वी ग्रहाचा राजा महाराज विश्वासूला याला दिले. रघुवंशाचे पूर्व ज्याप्रमाणे भगवान रामचंद्र प्रकट झाले म्हणून भगवद्गीता महाराजांच्या इक्ष्वासूच्या काळापासून मानवी समाजात अस्तित्वात होती. त्रेता आणि द्वापर 21,60,000 वर्षे, कलियुगात टिकून गेलेली वेळ 5,117 वर्षे. हरे कृष्ण बरोबर. माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून ही गीता भगवद्गीतेचं हे ज्ञान मनुष्यापर्यंत, मानव जातीपर्यंत 2 दशलक्ष वर्षांपूर्वी आलेले. मग ब्रह्मदेवाचं जसं आपण बघितलं की जी तेवढी 71 ती मन्वंतर जी आपण इथे बघितलं ना की इतकी मन्वंतर जी आहेत. मग ब्रह्मदेवाचा एक कल्प म्हणजे एक दिवस आणि एक रात्र आणि अशी मिळून ब्रह्मदेवाची 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि मग ब्रह्मदेवाचा एक दिवस, 1 तास, 1 मिनिट, 1 सेकंद अशा प्रकारे किती प्रमाणे तो धरला जातो. आणि म्हणून मग तितक्या ट्रिलियन्स बघा ती जी अरब खरब आपण जी वर्ष बघितली ना 3 पूर्णांक जे खरब वर्ष बघितली इथे 311 खरब तितके वर्ष मग ज्या ब्रह्मांनी या सृष्टीची निर्मिती केली आहे. ब्रह्मा हे सृष्टीचे दुसरे निर्माता, बीज देणारे पिता हे भगवंत, पण ज्या सृष्टीची निर्मिती केलेली आहे आणि म्हणून हा 84 लक्ष योनीतून हा जो जीव आहे हा 311 मग तितक्या खरब वर्षांपर्यंत
हा जीव असा या योनीतून फिरतो आहे आणि इतक्या 84 लक्ष योनीतून तो जन्म घेतो आहे. मग आता भगवंतांना जाणायचंय, जसं आपण पहिल्याच अध्यायामध्ये, दुसऱ्या अध्यायातही त्याचं वर्णन, की कशाप्रकारे टप्प्याने भगवंतांना, टप्प्या-टप्प्याने जे प्रत्यक्ष ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या स्वरूपामध्ये, मग प्रत्यक्ष भगवंत आपल्याला त्यांच्या मुखकमलातून सांगतायत, की प्रत्यक्ष भगवंत कोण आहेत आणि काय म्हणून जाणायचंय भगवंतांना. कारण कशा लोकांसाठी, जसं मी पुन्हा म्हटलं, की अर्जुनाला कुठलाही संशय नाहीये मनामध्ये, पण ज्या व्यक्तींना या अस्तित्वावर कुठेतरी संशय आहे आणि ज्यांच्या मनामध्ये पूर्णपणे त्या अस्तित्वावर विश्वास नाहीये, भगवंत कोण आहेत आणि कशाप्रकारे ते आध्यात्मिक जगतामध्ये आहेत आणि या सगळ्याच्या पलीकडे म्हणजे श्री विष्णू, नारायण, श्रीकृष्ण हे सगळे या अजोपी म्हणजे हे अजन्म आहेत आणि हे कुठल्याही भौतिक जगताशी निगडित नाहीये. हे प्रत्यक्ष भगवंत सांगतायत. भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, की मग कशा प्रकारे आणि कशा प्रकारे भगवंत प्रकट झालेले आहेत. की जे देवकी मातेच्या ते वसुदेवाच्या मनामध्ये प्रकट झाले. त्यानंतर देवकी मातेच्या मनात प्रकट झाले. देवकी मातेच्या हृदयात प्रवेश करून आणि मग त्यांनी परमात्मा अशा स्वरूपामध्ये वसुदेव आणि देवकीला त्यांनी दर्शन दिलेलं आहे. ज्या कृष्णा पुस्तकामध्ये खूप सुंदर असं वर्णन आहे त्याचं. आणि मग अशाच प्रकारे जेव्हा वसुदेव विनंती करतायत, मग भगवंत का प्रकट झाले तेही पुढे जाणायचंय, की जे भक्त वत्सल आहेत आणि जे भक्ताच्या विनंतीवरून जे वसुदेव आणि देवकीला आपले माता-पिता म्हणून स्वीकारतात. आपल्याला आहे का हो हा अधिकार? आपण आपले माता-पिता निवडू शकतो का हो? नाही, कारण आपण आध्यात्मिक नाही आहोत भगवंतांसारखे. आणि म्हणूनच इथे जे कोणी तथाकथित लोक जे भगवंतांबरोबरची बरोबरी करतायत, की जे अध्यात्म, मग अशा प्रकारे अनेक भौतिक जगतामध्ये आपल्याला दिसतायत, की जे दैवी शक्ती आहे आणि असे दैवी गुण आहेत, मग दैवी अवतार आहे. पण ते दैवी हे म्हणताना अंश म्हणणं, देव सुद्धा, देवी देवता ज्यांचा उल्लेख आपण करणार आहोत, ते सुद्धा भगवंतांचे अंश आहेत. आणि प्रत्यक्ष भगवंत आपल्याला सांगतायत याविषयी आता. अजोपी सन्नव्ययात्मा भूतामी भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी जरी अजन्मा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणीमात्राचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अविर्तन होत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत हे अजन्म आहे. भगवंतांचं शरीर आणि आत्मा हे एकच आहे. आणि म्हणून जेव्हा अर्जुनाने हा प्रश्न विचारला, की समकालीन कसे, तर तेव्हाही तू तिथे होतास, परंतु तुला सगळ्याचं विस्मरण झालेलं आहे. परंतु भगवंत हे त्याच रूपामध्ये, त्यांच्या मूळ रूपामध्येच होते आणि भगवंतांना सगळ्याचं स्मरण आहे. ज्या भौतिक जगतामध्ये आहोत आपण, तिथे आपल्याला आपली, म्हणूनच आपण जेव्हा जन्म घेतो, आपला बर्थडे सादर करतो, आपल्याला आपली बर्थ डेट असते, आपल्याला त्या प्रकारे तितकं, पण आधीच्या युगांमध्ये आपण कोण होतो किंवा आधी काय होतो याचं सगळ्याचं, जरी त्या 84 लक्ष योनीतून असो तरीही त्याचं कुठलंही स्मरण नसतं, कारण आपण भौतिक जगतामध्ये आहोत. आणि कालच आपण जाणलं ज्या दुसऱ्या अध्यायात, शरीर नाही आत्मा आहेस, हा आत्मा आहे, हा अविनाशी आहे. हा आत्मा दुसरं शरीर धारण करतोय, तो एक वस्त्र टाकून दुसरं वस्त्र धारण करतोय, पण भगवंतांचं हे आध्यात्मिक शरीर आहे. आणि भगवंतांच्या या आंतरिक शक्तींनी त्यांची अनेक इंद्रिय इतरही कार्य करू शकतात आणि ज्यांचं शरीर आणि आत्मा हे एकच आहेत आणि ते प्रत्येक युगामध्ये आपल्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत. ते अजन्म आहेत. ज्या निरनिराळ्या ज्या दशावतारांना आपण जाणतो, ज्या प्रत्येक युगामध्ये, मग आज ज्या नरसिंह जयंतीबद्दल विशेष अध्ययन वर्ग आपण जाणणार आहोत, की जिथे प्रल्हाद महाराजांसाठी प्रकट झालेले आहेत. खांबात आधीपासूनच नव्हते नरसिंह, त्या हिरण्य कश्यपूचा वध करायचा होता, पण भक्तवत्सल आहेत हो भगवंत, आणि म्हणूनच त्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी, त्या भक्ताची श्रद्धा किती दृढ होती. आगीत होता, गरम तेलात होता, सर्पात द्या, राक्षसात द्या, उंच टेकडीवरून ढकला, तरी पण भगवंत आहेत. हत्तीच्या पायाखाली द्या, पण भगवंत आहेत. नारायण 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 नारायण. आणि मग जेव्हा हिरण्यकश्यपूने विचारलं, आहे का तुझा नारायण या स्तंभामध्ये,
आणि तेव्हा हिरण्यकश्यपूनी हो जेव्हा म्हटलेलं आहे तेव्हा त्या खांबाला लाथ मारलेली आहे हिरण्यकश्यपूनी आणि त्यातूनच नरसिंह प्रकट झालेले आहेत. कारण तिथून भगवंत प्रकट झालेले आहेत आणि त्या हिरण्यकश्यपूचा वध केलेला आहे. मग सगळ्या ज्याचा वर होता हिरण्यकश्यपूला त्या सगळ्या गोष्टींना जाणून ज्यांनी त्या रूपामध्ये ना नर ना म्हणजे पुरुष ना पशु अशा रूपामध्ये ते अर्ध नरसिंह ज्या नरसिंह अशा रूपामध्ये ते प्रकट झालेले आहेत आणि ज्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केलेला आहे. त्या भक्ताच्या रक्षणासाठी ते भक्त वत्सल आणि म्हणूनच भगवंत प्रत्येक युगामध्ये फक्त दुष्टांचा नाश करण्यासाठी नाही तर त्याच्यासाठी आंतरिक आणि बाह्य अशी दोन्ही कारण आहेत आणि जे आंतरिक शक्ती आहेत भगवंतांच्या त्या भक्ताशी जोडल्या गेलेल्या आहेत आणि म्हणूनच त्या भक्ताला खुश करण्यासाठी आणि त्या भक्त वत्सल अशा भगवंतांनी प्रत्येक युगामध्ये भक्तांसाठी प्रकट झालेले आहेत ते आणि म्हणूनच भगवंत इथे वसुदेव आणि देवकी समोर परमात्मा रूपामध्ये प्रकट झालेले 4 भुजाधारी आणि मग वसुदेवाच्या विनंतीवरून ते बाल्य रूपामध्ये त्यांनी रूप घेतलेलं आहे आणि ते देवकी आणि वसुदेवाच्या पोटी जन्माला आलेले आहे. मग हे कधी प्रकट होतात? मग प्रकट होण्याचा सुद्धा तो काळ की जिथे कुठेतरी धर्माचा ऱ्हास होतोय, की धर्म जिथे क्षीण होतोय, धर्माचा कुठेतरी ऱ्हास होऊन अधर्माचा कोप होतोय, तिथे भगवंत प्रकट होतायत. भगवंत स्वतःच्या धामातून तिथे डिसेंडिंग स्वतः तिथे उतरतायत, भगवंत येतायत. आणि म्हणून तो जो क्षण आहे तो कुठेतरी धर्माचा ऱ्हास होणारा क्षण आहे. म्हणून भगवंत सांगतायत यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्मचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि हा जो क्षण दिसतोय ना जिथे आकाशवाणी झालेली आहे प्रत्यक्ष कंस देवकीचा भाऊ तो देवकी आणि वसुदेवाचं लग्न झाल्यावर त्यांना रथातून घेऊन जात असतो. त्या रथाचं सारथ्य करत असतो. परंतु ज्या वेळेला आकाशवाणी होते की देवकीचा 8वा पुत्र तुला ठार मारणार आहे त्याच वेळेला त्याच देवकीला मारण्यासाठी म्हणून तो कंस तलवार उचलतो आणि तिथे वसुदेव त्याला थांबवतायत पण त्याच क्षणी भगवंत प्रकट होत आहेत. सॉरी आणि भगवंत इथे प्रकट म्हणजे अजन्म आहेत आणि म्हणूनच ज्यांनी या भक्त वत्सल भक्तासाठी प्रकट होण्याचं ठरवलंय आणि म्हणूनच ते तिथे अवतीर्ण झालेले आहेत आणि म्हणून कशा प्रकारे तर म्हणून त्या देवकी मातेच्या पोटी जन्म घेतलेला आहे की जिथे ते परमात्मा रूपामध्ये दोघांच्याही समोर प्रकट होऊन ज्या भक्तांनी भक्त वत्सल भगवंतांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन मग ते भक्ताच्याच पोटी जन्माला आलेले आहेत आणि वसुदेवांच्या पोटी जन्माला आलेत. मग का अवतरित होत आहेत भगवंत तर त्याच्यासाठी जी आंतरिक आणि बाह्य कारण मी सांगितली मग भगवंत सांगतायत परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भक्तांचा उद्धार करण्याकरता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच तिथे प्रकट झालेल्या त्या आकाशवाणीनी ज्या कंसाला कुठेतरी ज्याने आयुष्यभर कृष्ण कृष्ण केलं कारण त्याला कुठेतरी कृष्णाला ठार मारायचं होतं कारण कृष्णाला ज्याचा वध करून मग त्या द्वेषी अशी भावना होती मनामध्ये पण त्या द्वेषी भावनेचा कुठेतरी नाश झालेला आहे आणि भगवंतांनी म्हणूनच भक्तांचा उद्धार करण्याकरता या दुष्टांचा विनाश करण्याकरता आणि त्या धर्माची जो धर्म कुठेतरी ऱ्हास पावलेला आहे धर्माचं कुठेतरी पतन धर्म नाश पावायला लागलेला आहे आणि अधर्माचं वर्चस्व होत आहे तिथे धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवंत निश्चितच पुन्हा पुन्हा प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहेत. त्यांच्या मूळ रूपामध्ये ते प्रकट होत आहेत आणि हा खूप सुंदर असा श्लोक आहे. मग कोणी जाणलंय हे भगवंतांचं स्वरूप आणि भगवंतांचं हे जन्म आणि कर्म खूप सुंदर प्रकारे याचं वर्णन केलेलं आहे आणि कोण जाणू शकतंय भगवंतांना आणि काय काय
कशासाठी म्हणजे भगवंतांना हे जाणण्याचा फायदा काय आहे? काय लाभ आहे? बघा खूप सुंदर असा हा दामोदर असं हे चित्र आहे. दामोदर अशा स्वरूपामध्ये भगवंत आहेत आणि हे कार्तिक महिन्याला दामोदर महिना म्हणून जे पूजलं जातं आणि जेव्हा अ, या दामोदर अष्टकाची तेव्हा म्हटलं जातं आणि ज्यावेळेला दाम उदर म्हणजे त्याचं उदर ज्या शिक्षा करतीये यशोदा माता आणि कशा प्रकारे की जी यशोदा माता सुद्धा या बाललीलांचा कुठेतरी की जिच्या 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 बरोबर प्रत्यक्ष भगवंत आहेत आणि ते त्या बाललीला त्यांना दाखवतायत आणि मग इथे कुठेतरी फक्त 2 इंचानी ती दोरी कमी पडते, की जिथे भगवंतांचे आशीर्वाद हवेत, भगवंतांची अनुमती हवी आहे ते बांधून घ्यायला आणि यशोदेचे मग त्या भक्ताचे कुठेतरी प्रयत्न हवेत. आणि या सगळ्याची सांगड आणि मग प्रत्यक्ष भगवंत जेव्हा ठरवतात, तेव्हाच ते बांधून घेतलं जातं यशोदे मातेकडून. आणि म्हणून इथे की भगवंतांना जाणण्याचा काय फायदा आहे? जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देह त्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे भगवंतांना जन्म मग भगवंत जन्म घेतात जे भौतिक जगतासारखे जन्म घेत नाहीयेत, मानव स्वरूपात आहेत. पण जे अचिंत्य ज्यांचं अर्च विग्रह अशा स्वरूपामध्ये मग आपण या भौतिक जगतामध्ये ज्यांना की ज्या मूर्तींची पूजा केली जाते, ज्याच्या विषयीची माहिती नक्कीच तुम्हाला पुढच्या अध्यायांमध्ये अजून विश्लेषित म्हणून थोडं थांबत जा. मनात प्रश्न पुष्कळ येतील. परंतु प्रत्येक अध्यायात त्याचा उल्लेख व्यवस्थितपणे सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि म्हणून या जन्माचं आणि कर्माचं, भगवंतांच्या जन्माचं रहस्य जो या जन्माचं, कर्माचं मग भगवंतांनी सगळ्याची निर्मिती केली आहे. कर्म भगवंत कुठलंही कर्म भगवंतांना स्वतः करायची जे 6 ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहेत. भगवंतांच्या एका आज्ञेने मग ज्या कंसाला मारायचं होतं, त्यासाठी भगवंत कोणालाही आज्ञा करू शकले असते. परंतु प्रत्यक्ष भगवंत भक्तांसाठी प्रकट होत आहेत. जे भक्त वत्सल आहेत आणि म्हणूनच ज्यांनी हे जे दिव्य, जे जन्माचं की भगवंत अजन्म आहेत, प्रत्येक युगामध्ये त्यांच्या मूळ रूपामध्ये ते प्रकट होत आहेत. हे ज्या जन्माचं आणि त्यांच्या कर्माचं की भौतिक आणि आध्यात्मिक जगताची निर्मिती ही भगवंतांपासूनच केलेली आहे. पण भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहेत हो. कुठल्याही त्या निर्मितीसाठी की मी हे निर्माण केलंय म्हणून मला त्याचं फळ हवंय, तर नाही. भगवंत त्या सगळ्यापासून अलिप्त आहेत. म्हणून त्या कुठल्याही बंधनामध्ये नाहीयेत. त्या कर्मफळाच्या बंधनातही भगवंत नाहीयेत. आणि जो हे दिव्य जाणतो आहे, तोही त्या कर्मबंधनात अडकत नाही. आणि तोही पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. की ज्याने जाणलेलं आहे की गोलोक वृंदावनामध्येच भगवंतांच्या धामाला जायचं आहे, की मग पुन्हा स्वर्गप्राप्ती मग फक्त त्या पुण्यकर्मांना सकाम कर्मातून कुठेतरी पुण्यकर्म करून फक्त स्वर्गसुख उपभोगायचंय. पुन्हा पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा मग त्या मृत्यूलोकामध्येच जन्म घ्यायचा आहे हो. पण जो हे सगळ्याच्या पलीकडे मग एक भक्तच हे जाणू शकतो. एक भक्त जो भगवंतांवर नितांत प्रेम करतो आणि म्हणून ती जी प्रेम भक्तीची जी स्टेज आहे ना, तो जो टप्पा आहे ना, तो सगळ्यात शेवटचा ज्या समाधीस्थ अवस्थेमध्ये आपण जाणणार आहोत. मग ध्यान योग, ज्ञान योग या सगळ्याच्या बरोबर पण ज्या सगळ्याच्या श्रेष्ठ अशा भक्तियोगाच्या मार्गातून जो भक्त त्या भक्ताला ज्या भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला लीन करतो, तो भक्त हा निश्चितच विशिष्ट आणि वेगळा आणि खूप खूप विशेष आहे भगवंतांसाठी आणि तो निश्चितच भगवंतांना पूर्णपणे जाणू शकतो. कारण त्यांनी भगवंतांवर तितकं नितांत प्रेम केलेलं असतं. आणि म्हणून मग आपल्यात आणि भगवंतांमध्ये जसं मी म्हटलं, की भौतिक जगत आणि आध्यात्मिक जगतामध्ये काय फरक आहे? मग त्रिगुणांनी प्रभावित अशी ही सगळी मोहमाया आहे, ज्याची निर्मिती भगवंतांनीच केलेली आहे. पण कृष्ण कोण आहेत? तर कृष्ण आध्यात्मिक आहेत. आणि कृष्ण आपण कोण आहोत? तर आपण भौतिक जगतात आहोत. आपला शरीर आणि आपला आत्मा हा वेगवेगळे आहेत. म्हणूनच आपण या 84 ही जे भगवंतांनी सगळ्याची निर्मिती केलेली आहे, सगळं ज्ञान दिलेलं आहे. पण भगवंतांनी ही जी इच्छा म्हणून दिली आहे ना आपल्याला, ती एक सूट भगवंतांनी दिली आहे. म्हणून बॉल इज इन अवर कोर्ट.
की भगवंतांनी हे ज्ञान दिलेलं आहे, त्या आध्यात्मिक मार्गावरती उन्नती करायची आहे का त्या भौतिक जगतामध्येच गुरफटून राहायचंय, की त्या फळांची अपेक्षा करत बसायची आहे आणि मग त्या फळांच्या अपेक्षेने भलं सकाम कर्म केलं जातंय किंवा पुण्यकर्म केलं जातंय, पण पुन्हा मग त्या मृत्यू लोकात जन्म, मृत्यू, जरा, व्याधी याच्याच चक्रामध्ये फिरत राहायचंय. आणि म्हणून मग जे आध्यात्मिक जग आहे, जे भगवंतांचं आध्यात्मिक जग आहे, त्याचीही निर्मिती भगवंतांनीच केली आहे. आणि म्हणून कृष्ण हे आध्यात्मिक आहेत, आपण भौतिक आहोत, आपण मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. आणि भगवंत हे मायेचे नियंत्रक आहेत. ही माया जी आहे ना, ती जी मोह माया ती पण तितकीच स्ट्रॉंग आहे, कारण ती भगवंतांचीच निर्मिती आहे. म्हणून जे ज्ञान देत आहेत ना भगवंत, त्याच्यापासून निश्चित या मोह मायेपासून सुटका करून घेतली जाते. जे भगवंतांना जाणू शकतात, मग एक बुद्धिमान व्यक्ती निश्चितच त्या भक्तीच्या, त्या भक्ताला निश्चितच जाणू शकते, त्या भक्ती मार्गाला निश्चितच जाणू शकते. आणि म्हणूनच त्या अकर्माला, त्या निष्काम कर्मातून ती व्यक्ती निश्चितच ती भक्ती साधू शकते. आणि या त्रिगुणांच्या प्रभावाखाली जसं मी म्हटलं ना, काम, क्रोध, लोभ या सगळ्याचा प्रभाव मनुष्यावरती आहे. आणि मनुष्य आपल्या त्रिगुणांच्या प्रभावाने सत्व, रज आणि तम, मग जे सात्विकतेमध्ये आहेत ते कुठेतरी थोडेसे आपल्या सुखाने बांधले गेलेत. राजसिकता कुठेतरी काम वासनेत आणि त्या सकाम कर्मामध्ये फळांच्या अपेक्षेमध्ये, तर कुठेतरी तमोगुण काय तर सगळं अज्ञानात आहे. अशा या सगळ्याचा प्रभाव आहे. आणि मग कुठे मनुष्याला न्यायचंय का मग या गुणांच्या पलीकडे जायचंय, कारण या भौतिक जगताच्या पलीकडे हे आध्यात्मिक जग आहे. आता त्या शक्तींनाही जेव्हा आपण जाणणार आहोत, की जी भगवंतांची शक्ती आहे ती या सगळ्याच्या पलीकडे आहे. आणि म्हणून या सगळ्यापेक्षा पलीकडे मग कोण जाणू शकतं भगवंतांना, की ज्याने स्वतःच्या रागावरती सगळ्यावरती नियंत्रण मिळवलेलं आहे, ज्यांनी भय, आसक्ती या सगळ्यापासून जो कुठेतरी परावृत्त झालेला आहे, तो निश्चितच भगवंतांना जाणू शकतो. कोण सक्षम आहे? वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रितः बहवो ज्ञान तपसा पूता मत्भाव मागतः ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्यः पार्थ सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. असक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्या स्थित झालेले, मतपरायण आणि माझ्या आश्रित असलेले गतकाळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच वीत राग भय क्रोधा कशा प्रकारे, की ज्याने या राग, भय, क्रोध या सगळ्यावरती, की ज्याने माझ्यामध्ये जो मतपरायण झालेला आणि या सगळ्यावरती कुठेतरी नियंत्रण मिळवलेलं आहे, याच्या पलीकडे गेलेला आहे, तो निश्चितच माझ्या दिव्य प्रेमाची त्याला प्राप्ती झालेली आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की ये यथामाम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्य. जे ज्या भावाने मला शरण येतायत तसं अनुरूप फळ मी त्यांना देतोय. आणि म्हणून भगवंत इथे ज्या शिशुपालाला आपण बघतो आहे, की ज्या राजसूय यज्ञामध्ये शिशुपालानी, मग शिशुपाल हा भगवंतांचा नातलग, की ज्या भगवंतांच्या आत्याचा मुलगा, की ज्याला 4 हात होते, परंतु अशी देववाणी झाली, की जेव्हा ज्याची नजर या मुलावरती पडेल आणि याचे हात निखळून पडतील, खाली गळून पडतील, त्याच्याकडूनच याचा वध होणार आहे. आणि मग जेव्हा भगवंत त्या शिशुपालाच्या वाढदिवसाच्या दिवशी तिथे असतात, तेव्हा मग जेव्हा त्यांच्यावर दृष्टी पडते शिशुपालावर, तेव्हा त्या क्षणी त्याचे हात गळून पडतात. आणि मग त्या आत्याला कुठेतरी मनात धास्ती, की तुम्ही आता माझ्या मुलाचा वध करणार आहात का? तेव्हा त्या आत्याला भगवंतांनी एक वचन दिलेलं आहे, की 100 अपराध मी तुझ्या मुलाचे माफ करीन, पण 101व्या अपराधाला क्षमा नाही. आणि म्हणून ज्या राजसूय यज्ञामध्ये जेव्हा भगवंतांना योग्य असं स्थान दिलं जातं, तेव्हा तेव्हा त्या शिशुपालाला ते बघवत नाही, कारण शिशुपाल मत्सर करतोय भगवंतांचा, द्वेष करतोय भगवंतांचा. आणि म्हणून भगवंतांविषयी अपशब्द वापरतोय. जे सगळे राजे तिथे धावून गेले, परंतु तिथे यज्ञ चालू होता. यज्ञाच्या पवित्र ठिकाणी रक्तपात होणार नाही म्हणून भगवंतांनी सर्वांना शांत केलेलं आहे. आणि म्हणूनच त्या शिशुपालाला 100 अपशब्द त्याचे झाल्यानंतर 101वा जेव्हा अपशब्द त्याने उच्चारलाय, त्या क्षणी त्याचं
शिरच्छेद झालेला आहे, परंतु भगवंतांच्या सुदर्शन चक्राने तो शिरच्छेद झालाय आणि तिथे तुम्हाला रक्ताचा एक थेंबही दिसणार नाही, कारण अशी पवित्र यज्ञाची जागा आहे ती. परंतु हा जो मत्सर असतो ना, हा मत्सर वाईट आहे. या मत्सराची खूप छान व्याख्या भगवंत प्रभुपादांनी लिहिलेली आहे, की मग मत्सर म्हणजे सांगतोय, की मला तुझ्याकडे काय आहे ते आवडतंय. मला तुझ्याकडे जे आहे ते आवडतंय. पण मला हे राग येतोय, की ते तुझ्याकडे काय ते तुझ्याकडे नसून माझ्याकडे असलं पाहिजे. ही जी भावना आहे ना, ही खूप वाईट आहे. ती खूप मत्सरी भावना आहे आणि ती नाश करते सगळ्याचा. म्हणून ती मुळापासून उखडून टाकणं गरजेचं असतं. आणि म्हणूनच भगवंत पुढे जाऊन राजगुह्य या ज्ञानामध्ये अर्जुनाला सांगतायत, की मी तुला ज्ञान देतोय कारण तू कधीही माझा मत्सर करत नाहीस. म्हणून तांस तथैव भजाम्यहं. ज्या शिशुपालाने भगवंतांचा द्वेष केलेला आहे, त्याचप्रमाणे भगवंतांनी त्याला फळ दिलेलं आहे. ज्या कंसाने भगवंतांचा श्रीकृष्ण श्रीकृष्ण आयुष्यभर केलं, पण त्याला ठार मारण्यासाठी कुठेतरी स्वतःला ते त्याच्यापासून सगळं मिळवायचं होतं आणि ते स्थान मिळवण्यासाठी आणि म्हणूनच मग त्या द्वेषी भावनेने म्हणून भगवंतांनी तेच फळ त्याला दिलेलं आहे. त्याच शत्रुत्व भगवंतांनी निभावलेलं आहे आणि म्हणूनच मग पुढे जाऊन आपण बघतो आहोत, की ज्या प्रकारे ज्या भावाने भगवंतांना शरण केलं जातं, की ज्या गायी दिसतायत मग आपल्याला आणि त्या गायी भगवंतांच्या चरणाशी बसून आहेत. जे गोविंद आहेत आणि हा शांत रस, जसं आपण निरनिराळे माधुर्य रस, शांत रस, साख्य रस, दास्य रस, हे जे रस आहेत भगवंतांना जाणण्याचे, भगवंतांवर नितांत प्रेम असलेले आणि म्हणूनच शांत रस, हा शांत रस म्हणजे या गायींचा रस येतो, की ज्याच्यामध्ये गायी भगवंतांवर प्रेम करतायत आणि त्यांच्या पायाशी बसून आहेत आणि म्हणूनच की इव्हन वाऱ्याची झुळूक ही भगवंतांना जो आनंद देतीये, तो शांत रस आहे. आणि ज्या भगवंतांनी सुद्धा गायींवर तितकंच नितांत प्रेम केलंय, ज्यांना गोविंद म्हटलेलं आहे आणि म्हणूनच गायी सुद्धा भगवंतांवर जसं प्रेम करतात, तसंच भगवंत गायींवरही तितकंच नितांत प्रेम करतात. तांस तथैव भजाम्यहं. ज्या बलरामांनी भगवंतांचे पाय दाबून त्यांची सेवा केली, त्याच बलरामांची भगवंतांनी सुद्धा सेवा केलेली आहे. आणि म्हणूनच या सगळ्याचं अनुसरण जे करतात, ते भगवंतांच्या दिव्य अशा ज्ञानाची प्राप्ती करतात. म्हणजे त्या ज्ञानाचं अनुसरण करून भगवत धामाची प्राप्ती केली जाते. म्हणून अनुसरण, की ज्या उपदेशांचं अनुसरण अनुकरण नाही. जसं मी त्या गोवर्धन पर्वताला उचलून धरून, की शक्य आहे का कोणाला पर्वत उचलून धरणं मग 7 दिवस 7 रात्र? मग त्याचं अनुकरण नाही, तर त्या उपदेशांचं अनुसरण जे भगवंत ज्ञान देतायत, त्या ज्ञानाच्या मार्गाचं अनुसरण करणं हे हे त्या भक्तांचं काम आहे. आणि म्हणूनच जे भक्त भगवंतांवर नितांत श्रद्धा करतात, ते त्या दिव्य ज्ञानाला प्राप्त करतात. मग जो जो सकाम कर्मामध्ये कालच्या अध्यायातही आपण बघितलं, की सकाम कर्मामध्ये जी व्यक्ती अडकलेली कारण असं फळ हवंय. मी असं सेवा करतो आहे, मला त्याचं ताबडतोब फळ हवं आहे. आणि म्हणून मग इथे कुठेतरी ज्या प्रभुपादांनी लिहिलंय, की देवी देवतांची पूजा केली जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्याने या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या सकाम कर्मात, सकाम म्हणजे काय? की त्या कर्माच्या फळांना अर्पण करायचं. की त्या कर्माच्या फळांवर कुठेतरी अपेक्षा आहे. मग मी इतका यज्ञ करतोय, मी इतकं पूजा करतोय, मी इतकी उपासना करतोय, मला त्याचं फळ लगेच हवंय. मग वरुण राजाची पूजा करून लगेच पर्जन्य प्राप्ती झाली पाहिजे. लक्ष्मी देवीची पूजा करून मला लगेच धनाची प्राप्ती झाली पाहिजे. मग इतर सगळ्या देवी देवतांच्या पूजा करून त्या गोष्टींची प्राप्ती झाली पाहिजे. मग या देवी देवतांची पूजा याच्याबद्दल प्रभुपादांनी लिहिलेलं आहे आणि भगवंत सांगतायत, की ह्या देवतांची आराधना का केली जाते? कारण जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत. मग भगवंत सगळं देतायत. ज्या श्री विष्णू, नारायण, श्रीकृष्ण ज्या विष्णूंना आपण यज्ञ अर्पण करतो, ते देवी देवतांपर्यंतही पोहोचतायत. परंतु फक्त त्या सकाम कर्मामध्ये जर त्या फळांची अपेक्षा आणि ती फळं नुसती त्या जी क्षणभंगुर आहेत हो,
जी चिरकाल टिकणारी नाहीयेत, जे देवी देवता आहेत. मग इथे कुठेतरी कुठल्याही प्रकारचा काय म्हणतो ना आपण त्याला, की वेगळ्या स्वरूपात हे ज्ञान घेऊ नका. पण प्रत्यक्ष काय सांगितलेलं आहे, की देवी देवता हे भगवंतांचे अंश आहेत. अवतार नसून ते अंश आहेत आणि ते भगवंतांच्या अधिक्षतेखाली जे काही आहे त्याचा पुरवठा करतायत. या भौतिक जगताला ते पुरवतायत. परंतु म्हणूनच मग मनुष्याने फक्त त्या सकाम कर्मात अडकू नये, तर त्या निष्काम कर्माद्वारे ती भक्ती निष्ठा, मग ती जी निष्ठा आहे ना, ती दृढ करण्याचा प्रयत्न करावा. आणि म्हणून मग त्वरित मिळणाऱ्या त्या फलप्राप्तीमध्ये भगवान मनुष्याने अडकू नये. आणि म्हणूनच मग ते यज्ञ, ते जे कर्म आहे ते निष्काम पद्धतीने करणं, सकाम पद्धतीने न करता ते निष्काम पद्धतीने करणं आवश्यक आहे. मग जे जे जाणू शकत नाही, जे भगवंतांना शरण जाऊ शकत नाही, त्यासाठी भगवंतांनी या चातुर्वर्ण्य, ज्या आपण कालच्याही अध्यायात ज्याचा उल्लेख केला, या चातुर्वर्ण्य गुण कर्मांनी, मग ज्या त्रिगुणांचा प्रभाव आहे आणि कर्माचं, मग जे कर्म करता आहात त्याच्यावरती ही विभागणी केली मनुष्याची, की ज्याद्वारे ते भगवंतांना, मग तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, क्षुद्र असो, आपल्यातील जे आपण आहे ते भगवंतांना अर्पण करू शकतो आणि भगवंतांची प्राप्ती करू शकतो. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमप्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्मांना अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत आणि ते तू जाणले पाहिजे. जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरी तरी मी या अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून भगवंताने याची निर्मिती केलेली आहे, की जेणेकरून मनुष्याने आपल्या कर्मानुसार, मग ना आपल्या जन्माने, ना आपल्या धर्माने, कुठलाही बाकी धर्म नाही. म्हणून भगवंतांनी शेवटच्याही 18व्या अध्यायात, की सर्व धर्मान परित्यज्य, बाकी सगळ्याचा तू त्याग कर आणि तू फक्त मला शरण ये. आणि म्हणूनच या भक्तीच्या मार्गाला जे सांगितलंय, आणि म्हणून मग तू कुठल्याही कर्मानी, मग तुझ्या असलेल्या ब्राह्मण म्हणून तू सुद्धा मला शरण येऊ शकतोस. तू क्षत्रिय म्हणून मला शरण येऊ शकतोस. तू वैश्य म्हणून मला शरण येऊ शकतोस. तू क्षुद्र म्हणून मला शरण येऊ शकतोस. कोणालाही कमी लेखलेलं नाहीये. आणि म्हणूनच भगवंत या सगळ्याची निर्मिती करून त्यापासून मात्र भगवंत अव्ययी आहेत, अलिप्त आहेत. कारण भगवंतांवरती या सगळ्याचा अजिबात प्रभाव नाही. जे संन्यास, जी भगवंतांचा गुण, ज्या 6 ऐश्वर्यांपैकी, कारण सगळ्याची निर्मिती करून भगवंत त्यापासून अलिप्त आहे आणि त्या सगळ्या कर्मबंधनांपासून ते मुक्त आहेत. जे काही निर्मिती मी केली आहे म्हणून त्याचं मला फळ हवं नाही. हे जो जाणतोय, हे भगवंतांविषयी जो जाणतो आहे, तोही त्या कर्मामध्ये अडकणार नाही. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही. तसेच मला कर्मफलांची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्या सुदामाची भगवंतांनी सेवा केली, ज्या ज्या सुदामा जो भगवंतांचा सखा आहे, त्याला भगवंतांनी किती प्रेमाने आणि आदराने वागवलेलं आहे. आणि मग अनेक युद्धांमध्ये सुद्धा भगवंतांनी असुरांचा नाश केलेला आहे. ज्या 9 लक्ष गायींचं भगवंतांनी रक्षण केलेलं आहे, ज्यांना भगवंत ज्या सुंदर अशा गायींना, ज्या गोविंद भगवंतांना म्हटलंय, की त्यांच्यावर सुंदर प्रेम केलेलं आहे भगवंतांनी. आणि मग ज्या अर्जुनाच्या रथाचं सारथ्यही भगवंतांनी केले. मग काय भगवंतांनी केलं नाहीये? ज्यांना कुठलंही कर्म करायची आवश्यकता नाही, त्या भगवंतांनी हे कर्म केलेली आहेत. आणि त्या कर्मापासून मात्र भगवंत कुठल्याही प्रकारचा फळाची अपेक्षा नाहीये भगवंतांना. कर्मफलाची आकांक्षा नाही. आणि जो हे सत्य जाणतो, तोही त्या कर्मफळाच्या बंधनांमध्ये अडकत नाही. हे सगळं कर्म करूनही भगवंत त्यापासून अलिप्त आहेत. जी व्यक्ती याबद्दल जाणतीये, तोही त्या कर्मफळात अडकत नाही. आणि म्हणूनच या कर्माला, विकर्माला आणि अकर्माला, की कशा प्रकारे या कर्माला जाणायचं, या कर्माची गुंतागुंत ही खूप कर्म हे गुंतागुंतीचं आहे. म्हणून कशा प्रकारे कर्माला जाणायचंय. कर्मणो ह्यपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण माताजी. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो मनुष्य कर्मामध्ये अकर्म मानतोय आणि अकर्मामध्ये कर्म मानतोय, तो निश्चितच या सगळ्याचं स्वरूप ज्याने भगवंतांच्या या या कर्म आणि जन्म विषयीच्या दिव्य ज्ञानाला निश्चितच जाणलेला आहे. आणि म्हणून कर्मी, अकर्मी आणि विकर्मी कशा प्रकारे फरक दिसतोय बघा. मग या पुढच्या सगळ्या श्लोकांमध्ये कर्माविषयीचं जे गुंतागुंत, मग जो सकाम कर्मामध्ये कर्मी, जो सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे, जी राजसिकता, तामसिकता, मग ज्या की मला हे कर्म करायचंय, मी हा यज्ञ करतोय म्हणजे मला याचं फळ मिळालं पाहिजे, माझ्या मुलांना याचं फळ मिळालं पाहिजे, माझ्या पत्नीला मिळालं पाहिजे, माझ्या कुटुंबासाठी करतोय. या सगळ्याची प्राप्ती फक्त सकाम कर्मापोटी केली जाते. आणि म्हणून वेदांचं पालन केलं जातं, स्वर्ग प्राप्ती केली जाते, कारण पुण्य कर्म करतायत. पण पुन्हा त्या स्वर्ग प्राप्तीनंतर जेव्हा पाप पुण्याचं सगळं मोजमाप केलं जातं, तेव्हा पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा त्या मृत्यू लोकामध्ये जन्म घेतला जातो. असे हे कर्मी लोक जे सकाम कर्मात अडकलेले. मग विकर्मी कोण आहेत? नो पार्किंग मध्येच गाडी पार्क करून ठेवायची. हॉर्न नका वाजवू लिहिलंय तिथेच हॉर्न वाजवायचा. मग जे नियमांच्या विरुद्ध जाऊन कर्म करतायत, वेदांचं पालन करत नाहीत, खालच्या प्रजातींमध्ये पतन होण्याचा धोका. कारण जे मांसाहार बघा करतायत, मग मांसाहार करणं कुठेतरी कुठेतरी ही पण मत्सरी भावना आहे हो, की स्वतःचं पोट भरण्यासाठी इतर की मनुष्याने भगवंतांनी अनेक अजून ऑप्शन्स दिलेले आहेत हो. मग का त्या दुसऱ्या देहाला कापून, देहाला सगळं मारून मग आपली इच्छा भागवायची, आपली सगळी इंद्रिय तृप्ती करायची. हे कुठेतरी खालच्या प्रजातींमध्ये मग जन्म घेण्यासारखं आहे आणि मग पतन होतं अशा खालच्या प्रजातींमध्ये. साधू संतांना हे अमान्य आहे आणि मानव जातीच्या मूळ उद्देशाचा पराभव होतो. कारण जी मनुष्याची भावना आहे, मग ज्या मनुष्याचा गुण आहे, त्या कुठेतरी त्या मत्सरी भावनेचा उगय होऊन मग त्या चांगुलपणाचा कुठेतरी पराभव होतो. मनुष्य जो गुण आहे, आपण म्हणतो मानवता, मग त्या कुठेतरी त्या गुणांचा पराभव होतो. कारण तो व्यक्ती ही अकर्मा विकर्माच्या कर्माच्या विरुद्ध जाऊन, नियमांच्या विरुद्ध जाऊन कर्म करत असते. आणि मग जी व्यक्ती अकर्मी आहे ती कृष्ण भावनेत असते. कृष्णाच्या भक्तिसेवेच्या व्यासपीठावर आलेली असते. आणि फलदायी क्रिया म्हणजे काय? मी जर या कर्माची फळांची अपेक्षा केली, तर या कर्मफळाच्या बंधनात मी अडकेन. हे सत्य जो जाणतोय, हे दिव्य जो जाणतो आहे, तो निश्चितच या फळांमध्ये अडकणार नाही. आणि पुन्हा पुन्हा पुनर्जन्म, पुन्हा त्या 84 लक्ष योनीतून जन्म घेणार नाही. मग निश्चितच हा देह त्यागल्यानंतर, जीर्ण देह त्यागल्यानंतर भगवत धामाला त्याची प्राप्ती होते. आणि म्हणून हे सगळं जाणण्यासाठी मग जसं आपण म्हणतो हे ज्ञान, की बॉल इज इन अवर कोर्ट. आपल्याला काय ज्ञान घ्यायचंय भगवंतांना जाणून आणि या दिव्य ज्ञानाची प्राप्ती घेऊन आपल्याला कर्मबंधनातून मुक्त व्हायचंय का भौतिक जगतामध्ये फक्त त्या कर्माच्या गोष्टींमध्येच अडकून पडायचं आहे? कारण मग इंद्रिय विषयांची वासना आणि सगळ्या त्या गोष्टींमध्ये अडकून पडल्यानंतर त्या कर्मफळांचे भोगही भोगायला लागतात. कारण त्या कर्मफळांना घेतल्यानंतर त्याचे भोगही त्याच्या बरोबरच असतात हो. आणि मग त्या भोगांनाही भोगायला लागतं. या सगळ्याचं ज्ञान प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलं, की गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून ते कर्म केलं पाहिजे. जसं कालही आपण सांगितलं, की मग भगवंतांच्या सेवेमध्ये केलेलं आहे, की ज्या हनुमानांचा सत्कार केला, जय-जयकार केला जातो, तसं कुठलंही कर्म केलं आणि भगवंतांच्या सेवेत असेल, तर ते पाप नाही मानलं जाणार. पण ते गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून केलेलं कर्म पाहिजे. आणि म्हणून प्रत्यक्ष भगवंत सुद्धा सांदीपनी ऋषींच्या आश्रमात या ज्ञानाला संपादन करत आहेत. त्या तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच त्यांना दृष्टांत झालेला असतो आणि ते निश्चितच या गोष्टीला पूर्णपणे त्याचं ज्ञान देऊ शकतात. आणि तुला ते, कारण ती आत्मसाक्षात्कारी व्यक्ती, कारण त्या व्यक्तीने जी ज्या आत्मिक भावनेमध्ये ती व्यक्ती जगायला लागलेली असते आणि म्हणूनच त्यांना पूर्णपणे त्या ज्ञानाची कल्पना असते आणि पूर्णपणे ते ज्ञान त्यांनी संपादन केलेलं असतं. अशीच
उत्तम आध्यात्मिक गुरुकडून भगवंतांनी सुद्धा सांदीपनी ऋषींच्या आश्रमात आपल्याला ते दिसत आहेत आणि प्रत्यक्ष भगवंत आपल्या उदाहरणादाखल ते दाखवतात की प्रत्येक गोष्ट भगवंतांनी स्वतःप्रमाणे स्वतः त्याचं उदाहरण बनलेले आहेत आणि अशा प्रकारे भगवंतांनी स्वतः त्या गोष्टी त्यांच्या मुखकमलातून सांगितलेल्या आहे. अशी ही कर्माची गुंतागुंत याविषयीची एक कथा आहे, ती मी तुम्हाला उद्या निश्चितच सांगेन. ऑलरेडी 4:38 झालेले आहेत. तर अजून तुमचा वेळ नाही घेणार. ऑलरेडी 4था अध्याय आपला संपलेला आहे इथेच आणि या ज्ञानयोगाला आपण संपवलेलं आहे आणि उद्या मी तुम्हाला नक्की ती कथा सांगेन. आज संध्याकाळी 7 वाजता विशेष अध्ययन वर्ग आहे. नरसिंह जयंती आपण साजरी करतोय आणि त्यासाठी मराठीमध्येच अन्वया माताजी हा वर्ग घेणार आहेत. त्यामुळे प्रत्येकाने उपस्थित राहण्याचा नक्की प्रयत्न करा. हे सगळं सांगून मी 4था अध्याय समाप्त करतेय. शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. काही प्रश्न असतील तर निश्चित